नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की बॅकग्राऊंड ब्लरची फोटोग्राफी कशा पद्धतीने आपण केली पाहिजे किंवा आपल्या निकॉनचा असो कॅनॉनचा असो कुठल्या पद्धतीचा झूम आपण किती झूम ठेवला तर बॅकग्राऊंड किती ब्लर होते हे आपण पाहणार आहोत। बरेचसे फोटोग्राफर आणि एक नवीन सोशल मीडियाचं फॅड चालू आहे, त्याच्यामध्ये ब्लर बॅकग्राऊंडची फोटोग्राफी अतिशय जोमात चालू आहे। तर त्या प्रसंगानं त्या अनुषंगानं आम्ही फोटोग्राफरची तथा सगळे जे समस्त सोशल मीडिया धारक लोक आहेत त्यांच्यासाठी ही ब्लरची जी क्लिप आहे ते बनवत आहोत। या ट्युटोरियलमध्ये आपल्यासोबत शिवशंकर शिंदे आमचे लाडके मेवणे हे सब्जेक्टच्या रूपात आणि मॉडेलच्या रूपात आपल्यासोबत आहेत। श्यामभाऊ कदम हे आपल्यासोबत आहेत, ते फोटोशूट करून तुम्हाला ट्युटोरियलच्या स्वरूपामध्ये दाखवतील की बॅकग्राऊंड ब्लरची फोटोग्राफी ही कशा पद्धतीने आपण केली पाहिजे। मित्रांनो, ब्लर इफेक्ट आणण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती कॅमेरामध्ये शूट जे आपण करतो हे सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट। तर लक्षात ठेवा, सब्जेक्ट म्हणजे ज्या वस्तूचा आपण शूट करणार आहोत, ज्या मॉडेलचा आपण शूट करणार आहोत ती वस्तू, आणि ऑब्जेक्ट म्हणजे जी वस्तू आपल्याला ब्लर इफेक्टमध्ये द्यायची आहे, जी वस्तू आपल्याला ब्लर करायची आहे ती वस्तू। तर मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जर आपल्याला ब्लर इफेक्ट पाहिजे असेल तर तुमच्या सब्जेक्ट आणि ऑब्जेक्ट ह्यांच्यामधलं अंतर जेवढं जास्त असेल तेवढं तुम्ही ब्लर इफेक्ट जास्त मिळवू शकता, जास्त मच बेटर तुम्ही ब्लर इफेक्ट घेऊ शकता। आता माझ्या कॅमेऱ्याची जवळपास जी सेटिंग आहे ती सेटिंग आता ISO माझा 400, अपर्चर माझं 5.3 आणि शटर स्पीड माझी 125 एवढी आहे। तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, मी इथे एक क्लिक करणार आहे, शिवशंकरदाजी आपल्यासोबत आहेत, त्यांची एक क्लिक करणार आहे मी। तर दादी थोडी स्माईल करा, स्माईल स्माईल स्माईल, ओके। मित्रांनो, अतिशय सुंदर अशा प्रकारचा इथे फोटो क्लिक झालेला आहे। थोडी मान ह्या साईडला ठेवा, स्माईल करा, रेडी, स्माईल। मित्रांनो, अतिशय सुंदर अशा प्रकारचा इथे फोटो क्लिक झालेला आहे। महत्त्वाची गोष्ट आहे कॅमेऱ्याचं अपर्चर आणि तुमचा ऑब्जेक्ट आणि सब्जेक्ट ह्यांच्यामधलं अंतर। मित्रांनो, ब्लर बॅकग्राऊंडचा हा ट्युटोरियल हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या विठ्ठल डिजिटल या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।